महाराष्ट्रातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी CNI महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमची बातमी जलद पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा। CNI महाराष्ट्र न्यूज तुमचे आमचे सर्वांचे। भाऊजाई सोबत अनैतिक संबंध ठेवून अडसर ठरलेल्या भावाचा डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना पैठण तालुक्यातील बालानगर येथे घडली आहे। नात्याला काळीमा फासणारी घटना गुरुवार दिनांक 15 एप्रिल रोजी उघडकीस आली आहे। बालानगर येथील दत्तात्रय घोंगडे याची आपली चुलत भाऊजाई असलेल्या यशोदा हिच्याशी गेल्या अनेक वर्षापासून अनैतिक संबंध होते। या संबंधाविषयी यशोदाचा नवरा रघुनाथ याला माहिती झाली होती। यशोदा आणि दत्तात्रय या दोघा दीर भाऊजाईने रघुनाथ याचा दगडाने ठेचून खून केला आणि मृतदेह राधाबाई भाऊसाहेब घोंगडे यांच्या शेतात खड्डा खोदून पुरून टाकला। गुरुवार रोजी शेतीची मशागत करत असताना राधाबाई घोंगडे यांना शेतामध्ये मानवी हाडाचा सांगडा दिसून आला। घटनेची माहिती समजताच MIDC पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना पाटील व गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री भागवत फुंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपी रघुनाथ व यशोदा या दोन्ही प्रेमी युगुलास अटक केली। सदरील घटना 4 महिन्यापूर्वी मकर संक्रांती सणादरम्यान घडल्याची कबुली दोन्ही आरोपींनी दिली आहे। मयत रघुनाथ याला दत्तात्रय याने स्वतःच्या शेतवस्तीवर झोपण्यासाठी सोबत घेऊन गेला। रघुनाथ यात झोप लागताच आरोपी दत्तात्रय याने भाऊजाई यशोदा हिला मध्यरात्री शेतावर बोलावून घेतले व रघुनाथ यात झोपेतच डोक्यात दगड घालून ठार मारले। अवघ्या 24 तासाच्या आत खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्याचे काम MIDC पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेने केले। CNI महाराष्ट्र न्यूजसाठी शिवाजी गाडे, पैठण, औरंगाबाद।